कसे काय मंडळी 10 दिवसात आमचा रुजवान एवढा मोठा चाललेला. आईन रुजवान तर पटापट काढल्यान आणि पूजेची तयारी पण पटापट करून घेतल्यान. कारण काल होतो आमच्याकडे दसरो आणि पप्पांनी नंतर पूजा वगैरे करू स्टार्ट केल्याने सगळी सामानांची अरेंजमेंट अशा प्रकारे केलेली होती. आणि इकडे आईचा आणि बाबूचा काय वेगळाच चाललेला, यांचा फोटोशूट चाललेला. पप्पा पूजा करी होते तोपर्यंत आतमध्ये जशी पूजा झाली आम्ही बाहेर गेलो, तुळशीची पूजा करूची होती. आईने आणि पप्पांनी पटापट तुळशीची पण पूजा करून घेतली आणि वरच्या घराकडे येतंय. बहिणीर सगळी जेवणाची जबाबदारी दिलेली होती आणि बाकी सगळं झालेलं, फक्त रवलेले ते म्हणजे वडे. आणि तोपर्यंत जे गाडी धुतलेले होते आपले ते पप्पांनी आणि बाबून दोघांनी लाईनीत लावले आणि आई असा हार घेऊन वाटच बघी होती. त्यानंतर मस्त पूजेक सुरुवात झाली, गाड्यांची पूजा झाली. बाबून आणि आईन पप्पांनी तिघांनी मिळून पण गाड्याक हार घातल्याने आणि फायनली आपल्या रिक्षा ज्या गाडीन मला एवढी ओळख दिली नसा. पप्पा म्हणाले माझा एक फोटो होयोच, कारण मी गाडी चकचकीत ठेवते. जशी पूजा वगैरे झाली थोड्याच वेळानंतर आमचं जेवण पण रेडी झालं, देवाक नैवेद्य वगैरे दाखवून झालो आणि त्यानंतर आम्ही जेवक बसलो. तर असं आपलं जेवण वगैरे झाला तसा लगेच आम्ही तयारी केलो, कारण आज आमच्या जेवणाक बरंच उशीर झालेलो आणि आमका सगळ्यांका जायचं होतं ता म्हणजे आमच्या गावच्या मंदिराकडे. मग 2